संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। काजूला हमीभाव मिळाला पाहिजे यासाठी वैभववाडीत काजू उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत। जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी याकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला। पाहुयात नेमकं काय म्हणणं आहे या शेतकऱ्यांचं। बाजार समिती चालू करा, चालू करा। बाजार समिती चालू करा, चालू करा। काजूला हमीभाव द्या, हमीभाव द्या। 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 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। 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 सपोर्टिंग प्राइस मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे। सपोर्टिंग प्राइस मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे। सपोर्टिंग प्राइस मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे। 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। ह्या वर्षी काजू बीचा जो दर आहे तो 105 रुपये प्रमाणे व्यापारी खरेदी करत आहे। दापोली कृषी विद्यापीठाने 128 रुपये 50 पैसे 1 किलो काजू उत्पादन करण्यासाठी खर्च येतो असं त्यांचा निकष मांडलेला आहे। 128 रुपये 50 पैसे खर्च येतो आणि शेतकऱ्याला 105 रुपये किंवा 110 रुपये व्यापारी खरेदी करतायत। ही जी तफावत आहे, आता 128 रुपये 50 पैसे जो आहे तो सरकारने खर्च दाखवलेला आहे। आम्हाला अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा 25 रुपये जास्त मिळावे, जो आमचा हक्क आहे। 150 रुपये किंवा 156 रुपयाने काजू खरेदी होईल त्यावेळेला आम्ही कुठेतरी आमची पूर्तता झाली अशी म्हणून। काजूवरती कीड, रोग यांचं प्रचंड जे आहे ते वाढ झालेली आहे। टी मॉस्किटो आहे, सीड बोरर आहे, टीक बोरर आहे, चोरी आहे, आग आहे। खतांच्या किमती वाढलेल्या आहेत, औषधांच्या किमती वाढलेल्या आहेत आणि हे सगळं होऊन सुद्धा अशा पद्धतीने व्यापारी शेतकऱ्यांची लूट करतायत। 150 रुपये आणि 105 रुपये ह्याच्यामध्ये जर फरक काढला तर जसं शासन म्हणते 128 रुपये 50 पैसे उत्पादन खर्च येतो आणि व्यापारी खरेदी करतात 105 रुपयाने, म्हणजे किती मोठं नुकसान आहे ते बघा। व्यापारी जे आहे ते 3 महिन्यामध्ये 30-35 लाख रुपये मिळवतात व्यापारी, आणि शेतकरी काय मिळवतोय? मुदल सुद्धा हाताला लागत नाही। मजुरीच्या किमती वाढलेल्या आहेत। बायकांची मजुरी 300 रुपये झाली, पुरुषाची मजुरी 500 रुपये झाली आणि ह्या स्थितीमध्ये काजू बागायतदारीचं प्रचंड नुकसान होत आहे। हे नुकसान अशामुळे होतं, एकतर बाजार समिती कार्यान्वित नाही। बाजार समिती कार्यान्वित असती तर त्यांनी कुठेतरी बर्डन आणलं असतं व्यापाऱ्यांवरती, ते बर्डन नाहीये आणि आम्ही अपेक्षित मागण्या ज्या आहेत ते मागत आहोत। ह्या जर मिळत नसतील तर आम्ही बागायतदार म्हणून कसं जीवन जगायचं? झाडाशी जे आमचं नाते आहे ते लहान पोरासारखं आम्ही त्यांना जगवलेलं आहे, त्यांची वाढ केलेली आहे आणि तिथून उत्पादन मिळत नाही आणि वरती शासनाने कोणत्याही प्रकारचं, आता जसं काजू जे आहे ते विदेशी चलन मिळून देणारं पीक असं समजलं जातं, पण प्रत्यक्षात तसं काही दिसत नाही। जी लाभ होतोय तो व्यापाऱ्यांना होतोय, शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा लाभ होत नाही। दरवर्षी मीटिंग होतात, त्याच्यामध्ये मागणी केली जाते, मानांकन मिळालेलं सुद्धा आहे, मिळालं नाही अशातली बाब नाही, पण शेतकरी जो सध्या स्थितीमध्ये एक नुकसान सहन करतोय, हे नुकसान त्याला खूप प्रचंड मोठं नुकसान आहे आणि ते नुकसान भरून काढण्यासाठी एक तर बाजार समिती चालू करण्यात यावी आणि बाजार समितीने जे दर आहेत ते नेमून द्यावेत आणि त्याच्यावरती सपोर्टिंग जे प्राईज आहेत, जर कृषी विद्यापीठाने नेमून दिलेले जे दर आहेत त्याच्यापेक्षा कमी मिळत असेल तर मग सरकारने ते आम्हाला भरून द्यावं। वादळ झालं गेल्या वर्षी, बऱ्याचशा शेतकऱ्यांची झाडं उमळून पडलेली आहेत
त्याचं कोणत्या प्रकारचं नुकसान अजून सुद्धा बागायतदारांना मिळालेलं नाही. माझी स्वतःची 160 झाडं मोडून गेली. आता समजा 25 वर्षाची माझी बाग आहे, तर किमान एका झाडाची किंमत 25,000 रुपये होते. असे 160 झाडं मोडून गेली आहेत. असे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान बागायतदारांचं झालेलं आहे. तर त्याची भरपाई कुठेच मिळालेली नाही. आणि उलट व्यापाऱ्यांची मनमानी आहे. या मनमानीला शेतकऱ्यांनी कितीपर्यंत सहन करायचं? 105 रुपये कुठे आणि 150 रुपये कुठे? 45 रुपयाचा गॅप कुठे पुरा करून घ्यायचा? तसं आम्ही आज शांततेने करत आहोत, शांततेने सांगत आहोत. या आमचे आवाज शासनापर्यंत पोहोचावे आणि योग्य तो दर शेतकऱ्याला मिळावा, अशी आपल्या माध्यमातून आमची एक अपेक्षा आहे. समजा ही मान्यता मंजूर नाही झाली तर ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन जिल्ह्याच्या माध्यमातून होईल. आता ही सुरुवातच आहे. 100 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. व्यापाऱ्याची मनमानी थांबली पाहिजे, थांबली पाहिजे. व्यापाऱ्याची मनमानी थांबली पाहिजे, थांबली पाहिजे. व्यापाऱ्याची मनमानी थांबली पाहिजे, थांबली पाहिजे. 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.